कोरोनाचं संकट तर आहेच, पण त्याचबरोबर देशात दररोजच्या पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमतीचा फटका लोकांना बसतोय. अनेक शहरांमध्ये पेट्रोल प्रति लिटर 100 रुपयांपर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळे लोक आता वाहनांसाठी इतर पर्यायांच्या शोधात आहेत. खूप लोक इलेक्ट्रिक गाड्यांना पसंती देत आहेत. गरज ओळखूनच गोव्यातील एका इलेक्ट्रिक व्हेकल स्टार्टअपने इलेक्ट्रिक बाईक्स बाजारात आणले. त्या कोणत्या बाईक्स आहेत ते पाहण्याअगोदर लोकमत ऑक्सिजन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. गोव्यातील इलेक्ट्रिक व्हेकल स्टार्टअप कबीरा मोबिलिटीने नुकतीच KM3000 आणि KM4000 या बाईक बाजारात आणल्या आहेत. कंपनीने असा दावा केलाय की या बाईकला पूर्ण चार्ज केल्यावर 150 किलोमीटरपर्यंत ही बाईक धावू शकते. या बाईकचं वैशिष्ट्य म्हणजे तिचं लुक आणि परफॉर्मन्स. कबीरा KM4000 ही सध्या भारतीय बाजारपेठेतील सर्वात वेगवान बाईक असल्याचा दावा कंपनीने केलाय. कंपनीने यामध्ये 4K वॅट बॅटरी पॅक आणि 6K वॅट क्षमतेची BLDC इलेक्ट्रिक मोटर वापरली आहे. ही बाईक पूर्ण चार्ज केल्यावर 2 रायडिंग मोडमध्ये 150 किलोमीटरपर्यंत धावू शकते, तर स्पोर्ट मोडमध्ये 90 किलोमीटरपर्यंत धावण्याची क्षमता या बाईकची आहे. त्याचा टॉप स्पीड ताशी 120 किलोमीटर आहे आणि मुख्य म्हणजे बाईक 3.3 सेकंदात 40 किलोमीटरचा वेग पकडू शकते. कंपनीच्या म्हणण्यानुसार लॉन्च झाल्यानंतर अवघ्या 4 दिवसातच या दोन्ही बाईक्सचं बुकिंग 5,000 पर्यंत पोहोचलंय आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढतोय. KM3000 आणि KM4000 इलेक्ट्रिक बाईकना 2 मोडवर चार्ज करण्याचा पर्याय देण्यात आला आहे. इको मोडवर बाईकमधील पॉवर पॅक पूर्णपणे चार्ज करण्यासाठी 6 तास 30 मिनिटं लागतात, तर बूस्ट मोडवर असताना बाईकची बॅटरी अवघ्या 50 मिनिटात 80% चार्ज करता येते. सो तुम्ही जर इलेक्ट्रिक व्हेकल्स, इलेक्ट्रिक बाईक्स किंवा कार घेण्याचा विचार करत असाल तर हे ऑप्शन काही वाईट नाही आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लोकमत ऑक्सिजन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.